या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यूट्यूबला जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपण त्या व्हिडिओला थंबनेल ॲड करायलाच पाहिजे, कारण त्या थंबनेलवरून त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते बघणाऱ्याच्या सहज लक्षात येईल. आता या ठिकाणी बघा, थोड्या वेळापूर्वी मी माझे इथं आता या ठिकाणी माझं यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे आणि थोड्या वेळापूर्वी बघा या ठिकाणी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो. बघा, डिलीट गुगल ॲडसेन्स अकाउंट. थोड्या वेळापूर्वीच मी हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. आता त्याच्या खालील व्हिडिओ बघा, हाऊ टू रिमूव्ह कॉपीराइट स्ट्राईक ऑन यूट्यूब युअर यूट्यूब व्हिडिओ. याला मी सुरुवातीला हे बघा, हा जो थंबनेल लावलेला आहे, थंबनेलवरून आपल्या सहज लक्षात येतं रिमूव्ह ऑर डिलीट कॉपीराइट स्ट्राईक किंवा रिकव्हर जीमेल पासवर्ड, किंवा इथं बघा स्टुडंट प्रमोशन, किंवा या ठिकाणी बघा अंक अक्षरांमध्ये कन्वर्ट डिजिट टू वर्ड्स, म्हणजे याला आपण थंबनेल म्हणतो. आणि या थंबनेलवरून त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते बघणाऱ्याच्या सहज लक्षात येईल. तर आता बघा, डिलीट गुगल ॲडसेन्स अकाउंट, आपल्याला या व्हिडिओला थंबनेल ॲड करायचा आहे. आता थंबनेल ॲड करण्यासाठी तुमच्याकडे सर्वप्रथम फोटो एडिटर, जर तुम्हाला मोबाईलवरून थंबनेल तयार करून ॲड करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला YT स्टुडिओ, फोटो एडिटर आणि पिक्सआर्ट ही 3 अँड्रॉइड ॲप्लिकेशन्स इन्स्टॉल असणं आवश्यक आहे. आता फोटो एडिटर हे जे ॲप आहे, हे जर ॲप मी या तिन्ही ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार, त्या ठिकाणाहून तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या. आता सुरुवातीचं वर्क म्हणजे फोटो एडिटर आपल्याला हे ॲप ओपन करायचं आहे. या ठिकाणी न्यू या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि 1280x720 या रिझोल्युशनमध्ये आपल्याला एक ब्लँक JPG आपल्याला सेव्ह करायची आहे. आता या ठिकाणी आपण याचं नाव चेंज करू शकतो किंवा नाही जरी केलं तरी चालेल. आता या ठिकाणी आपण थंबनेल, ओके, थंबनेलचं नाव आपण केलं. एक लक्षात ठेवा, 1280x720 हीच रिझोल्युशन आपल्या यूट्यूब व्हिडिओला आपण थंबनेल ॲड करताना यूज करायला पाहिजे. ओके, आता या ठिकाणी वर हा जो आपल्याला डाऊन ॲरो दिसतो आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुन्हा गॅलरीमध्ये आपल्याला इथं क्लिक करायचं. द इमेज हॅज बीन सेव्ड सक्सेसफुली. आता ही इमेज आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेली आहे. त्यानंतर पुन्हा पिक्सआर्ट, या तिन्ही ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार, त्या ठिकाणून तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या. आता पिक्सआर्ट नावाचे जे अँड्रॉइड ॲप आहे ते ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येणार. तुम्हाला आता या ठिकाणी बघा प्लसचं सिम्बॉल दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि एडिट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि जस्ट थोड्या वेळापूर्वी आपण जी व्हाईट बॅकग्राऊंडची JPG इमेज इथं सेव्ह केलेली आहे ती म्हणजे ती आपल्याला सिलेक्ट करावी लागेल. आणि हे जे ॲप आहे ॲपवर असं केल्यानंतर प्रत्येक वेळेस जाहिरात येईल, तर ती जाहिरात आपल्याला क्लोज करायची आहे. आणि या ठिकाणी पुन्हा स्किप, त्यानंतर काही सेकंदामध्ये आपल्याला ती जी JPG आपण सिलेक्ट केलेली आहे ती JPG इथं इन्सर्ट झालेली दिसणार. आता या ठिकाणी बघा, टूलचा वापर करून आपण एवढ्या ऑप्शनचा वापर करून आपण या ठिकाणी व्हाईट बॅकग्राऊंडला किंवा या JPGला या इमेजला आपण विविध प्रकारची
म्हणजे विविध प्रकारचे त्यावर वर्क करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी वेगवेगळे इफेक्ट्स या ठिकाणी आहेत, हे बघा. पण आपण नन यावरच क्लिक राहू द्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी बघा ब्युटी. तर आपल्याला ठीक आहे, आपण अदर ऑप्शन बघण्यापेक्षा सरळ आपण थंबनेल ॲड करणार. एक विशेष आता या ठिकाणी बघा ॲड फोटो. यावरून तुम्ही आपल्या गॅलरीमधील कोणताही फोटो सहजरित्या सिलेक्ट करून या ठिकाणी ॲड जर केलं तर तुम्हाला कमी जास्त साईजमध्ये हा फोटो सहजरित्या तुम्हाला इथं ॲड करता येईल. परंतु सध्या मला फोटो ॲड करायचा नाही, त्यामुळे मी इथं क्लोज करतो. आणि पुन्हा टेक्स्ट फक्त मला आता इथं थंबनेलसाठी ॲड करायचं आहे. आता व्हिडिओचं जी टायटल आहे, व्हिडिओचं टायटल आहे बघा डिलीट ॲड्स गुगल ॲडसेन्स अकाउंट. आता या ठिकाणी मी डिलीट गुगल ॲडसेन्स अकाउंट. आता या ठिकाणी बघा मी हा टेक्स्ट जे पेजवर इन्स्टर्ट करणार. आता बघा टेक्स्टचा कलरसुद्धा व्हाईट असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला काही दिसत नाही. त्यामुळे आपण या ठिकाणाहून कलर इथून टेक्स्टचा चेंज करून घ्यायचा आहे. जो आपल्याला कलर पाहिजे असेल तो कलर या ठिकाणी आपण घेऊ शकतो. ओके. आणि रिसाईज आपण त्याला करून घ्यायचं आहे जशा पद्धतीने आपल्याला करायचं त्या पद्धतीने. ओके. डिलीट गुगल ॲडसेन्स अकाउंट. उजव्या बाजूला दिसणाऱ्या राईटच्या सिम्बॉलला क्लिक करायचं आहे. आता हे झालं आपलं यूट्यूबसाठी किंवा यूट्यूब व्हिडिओसाठी आपलं थंबनेल रेडी. परंतु यावर पुन्हा आपल्याला जर काही वर्क करायचं असेल, एखादा एखादी JPG एखादा फोटो ॲड करायचा असेल, बॉर्डर द्यायची असेल किंवा वेगळं काहीतरी त्यावर वर्क करायचं असेल तर या ठिकाणी बरेचसे ऑप्शन्स या ठिकाणी दिलेली आहे. तर आपण ते बाकी अदर ऑप्शन्स न बघता आपण काय करणार, आता तयार केलेले जे थंबनेल आहे त्याला आपण आता गॅलरीमध्ये सेव्ह करणार. तर उजव्या बाजूला दिसणाऱ्या डाऊन ॲरोला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जाहिरात येणार, तिला आपण क्लोज करायचं आहे. आणि काही सेकंदात लगेच तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येणार. तर यापैकी आपल्याला गॅलरी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणावर तुम्ही फेसबुक, व्हॉट्सॲप किंवा अदर जी ऑप्शन्स इथे तुम्हाला दिसतील एवढ्या प्रकारची या ठिकाणी तुम्ही शेअर करू शकतात. परंतु आपल्याला गॅलरीमध्ये सेव्ह करायचं असल्यामुळे गॅलरीवर आपण क्लिक करायचं आहे. गॅलरीमध्ये फोटो सेव्ह झालेला आहे. आता या ठिकाणावर आपण बॅकमध्ये येऊन जायचं आहे. आणि आता आपण जायचं आहे YT स्टुडिओ. ओके. या ठिकाणी आता आपण YT स्टुडिओमध्ये आलेलो आहे. इथं आपण लॉग इन करून आपलं यूट्यूब चॅनल ओपन करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा ज्या व्हिडिओला आपल्याला थंबनेल इन्सर्ट करायचं आहे त्या व्हिडिओ सर्वप्रथम सिलेक्ट करून घ्यायचा आहे आपण. आता बघा डिलीट गुगल ॲडसेन्स गुगल ॲडसेन्स या व्हिडिओला सिलेक्ट करून घेणार. बघा सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार. त्यानंतर हा जो एडिटिंगचं पेन्सिलचा आपल्याला सिम्बॉल दिसत आहे त्यावर आपल्याला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा अशा प्रकारची विंडो येणार. अशा प्रकारचे ऑप्शन्स आपल्याला दिसतील. त्यानंतर एडिट थंबनेल यावर आपल्याला क्लिक करावं लागेल. एडिट थंबनेलवर क्लिक केल्यानंतर पुन्हा कस्टम थंबनेल यावर आपल्याला क्लिक करावं लागेल. आणि रिसेंटली आपण जे थंबनेल पिक्सआर्टच्या मदतीने तयार केलेलं आहे ते थंबनेल आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सिलेक्ट करून या उजव्या कोपऱ्यामध्ये पुन्हा सिलेक्ट आणि त्यानंतर पुन्हा सेव्ह या बटनावर आपल्याला क्लिक करावं लागेल. ओके. एडिट सेव्ह अशा प्रकारे त्या व्हिडिओला आपण
थंबनेल ॲप्लाय केलेला आहे. बघा, डिलीट गुगल ॲडसेन्स अकाउंट. अशा सोप्या पद्धतीने फोटो एडिटर आणि पिक्चरच्या मदतीने आपण आपल्या मोबाईलमध्येच, अँड्रॉईड मोबाईलमध्येच थंबनेल तयार करून व्हिडिओला सहजपणे ॲप्लाय करू शकतो. पुन्हा एक वेळेस आपण आता यूट्यूबमध्ये जाऊन थंबनेल कशा आपल्याला दिसणार ते आपण खात्री करून घेऊ. व्हिडिओज बघा, डिलीट गुगल ॲडसेन्स अकाउंट अशा प्रकारचा थंबनेल आपण आपल्या व्हिडिओला अपलोड केलेला आहे. या तिन्ही ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार. त्या ठिकाणाहून तुम्ही हे तिन्ही ॲप इन्स्टॉल करून अशा प्रकारे सोप्या मार्गाने अगदी म्हणजे मोबाईलवर आपल्या यूट्यूब व्हिडिओसाठी थंबनेल तयार करून अपलोड करू शकतो.